गणेश चतुर्थी विषय श्री क्षेत्र पद्मालय मंदिराची आख्यायिका। श्री क्षेत्र पद्मालय जळगाव पासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर स्थित आहे। पद्मालय हा शब्द पद्म आणि आलय या दोन शब्दांचा मिलाप असून संस्कृत मध्ये त्याचा अर्थ कमळाचं घर असा होतो। मंदिराच्या जवळ कमळ तलाव असलेला आहे की भगवान गणेशाला ते समर्पित आहे। पद्मालय मंदिर भारतातील 2.5 गणपती पीठ असून हे मंदिर अर्धपीठ म्हणून सन्मानित आहे। मंदिरामध्ये 2 स्वयंभू गणेश मूर्ती आहेत, अमोद आणि प्रमोद। या दोन्ही मूर्तीमध्ये प्रवाळ असून आणि त्यांच्या उजव्या कवटीचे त्रिशकण उजवीकडे आहे आणि दुसरा एक डाव्या बाजूला ती बनली आहे। दोन्ही मूर्ती स्वयंभू असून हे मंदिर दगडाच्या आतील बाजूनी बनला आहे। या तलावातील कमळाच्या फुलांनी ते फुलून अगदी सजून आणि शोभून दिसत आहे। मंदिराला पद्मालय असं म्हटलं जातं। हे मंदिर टेकडीच्या वरती असून आणि अनेक लहान मंदिरांनी ते वेढलं आहे। श्री गोविंद महाराज यांच्या पादुकांच्या बाजूला 440 किलो वजनाचा एक मोठा घंटा स्थित आहे की पौराणिक कथानुसार असं म्हटलं जातं की भीमाने बकासुराला लढाईमध्ये पराभूत केल्यानंतर भीमाने तहान भागवण्यासाठी त्यांनी पाण्याचा तलाव त्या ठिकाणी तयार केलाय की जमिनीवर कोपरा धरला त्या ठिकाणी पाणी निर्माण झालं। आजही पाणी त्या ठिकाणी स्थित आहे। त्या ठिकाणाला भीमकुंड असं म्हटलं जातं। हे भीमकुंड पद्मालय जवळ असून पद्मालय मंदिर परिसरात विविध वनस्पती आढळतात। मंदिराचं बांधकाम अगदी प्राचीन काळातील आहे। मंदिरासाठी पूर्ण दगडाचा वापर केला असून मंदिरामध्ये अंगारकी चतुर्थी संकष्टी चतुर्थी ह्या दरवेळी मोठ्या संख्येनं इथं यात्रा भरले। पण कोरोनाच्या संकटामुळे भाविक व दुकानदार यावेळी त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे। प्रतिनिधी सुनील पाटील सह एव्हीबी माझा जळगाव। मी पद्मातील तीर्थक्षेत्रावरील राजउतारी तुम्हाला मी एक अशी अडचण सांगू इच्छितो की ह्या लॉकडाऊनमुळे 6 महिन्यापासून आमच्यावरती अगदी उपासमारीची वेळ आलेली आहे। आमचा संपूर्ण व्यवसाय या दुकानावरतीच चालू असतो। आणि दुकान किती दिवसापासून चालवता ते आमचं कमीत कमी ते 15 ते 18 वर्षावरून आमचं दुकान इथे। बरं, तुम्हाला आता काय वाटतंय की बा कोरोनामुळे कशी अडचण येते तुम्हाला? मंदिर बंद आहे, बाकी हे येत नाही। ही ते हलाकीची हलाकीची परिस्थिती झालेली आहे। आधी म्हणजे जसं मंदिरात येणारे लोक होते अगदी कमी प्रमाणात झालेले आहे आणि दुकानं बंद असल्यामुळे आमच्यावर उपासमारी सारखी वेळ आलेली आहे। 5 ते 6 महिन्यापासून अगदी व्यवसाय ठप्प पडलेला आहे। तरी शासनाला एकच विनंती आहे की हे लवकरात लवकर आता उघडण्यात यावं। इथे लोक डिस्टन्सचा पण वापर करायला तयार आहेत, परंतु इकडे लोक मंदिरच बंद असल्यामुळे लोक रस्त्यावरून निघून जातात, त्यामुळे आमचं सर्वांचं इथे उपासमारीची वेळ आलेली आहे। देवस्थान हे मंदिर फार पुरातन असल्यामुळे इथं फार वर्षापासून आम्ही इथंच पोट वगैरे भरतोय। तरी संकष्टी अंगारिका चतुर्थी संकष्टी चतुर्थी याला भरपूर भाविक येतात, पण कोरोनाच्या काळामुळे त्यांची भी संख्या कमी झाली आहे आणि आमच्यावर आलेले आता संकट उपासमारीचे त्याचं काहीतरी निरंतर झालं पाहिजे। पद्मालय इथं जळगाव तालुक्यातील पद्मालय तीर्थक्षेत्र आहे। आपण पाहतोय आज कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळे आज इथं दर गणेश चतुर्थीला संकट चतुर्थी यात्रा भरायची, पण या कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळे इथं यात्रेला संकट आलेलं आहे। कोरोनामुळे ते इथं मंदिर बंद ठेवण्यात आलेलं आहे। हे पाहतोय आपण हे प्राचीन काळाचं मंदिर आहे, गणपती बाप्पांचे मंदिर आहे। इथं हे त्यांचं प्राचीन काळाचं तलाव आपण पाहतोय इथं आणि समोर ते दिसतंय ते आपलं मंदिर आहे, गणपती मंदिर आहे। पण आज इथं आतापर्यंत इथं यात्रेचं स्वरूप राहायचं आजपर्यंत, पण आता कोरोनाच्या पार्श्वभूमीच्यामुळे इथं प्रॉब्लेम म्हणजे अडचणीत आहे। बाकी लोकांनी सांगितलं आपल्याला की बा दुकानाच्या काय अडचणी आहे, त्यांच्या उपासमारीचे वेळ आलेले आहे। पण पाहतोय आज हे प्राचीन काळाचं मंदिर आहे,